काही गोष्टीच्या पसरवल्या गेल्या की राज ठाकरेला ते शिवसेना प्रमुख पद पाहिजे होतं, त्याच्या हाताला हातात अख्खा पक्ष पाहिजे होता आणि ते होऊ शकलं नाही म्हणून राज ठाकरे बाहेर पडला. झूट. माझ्या स्वप्नात कधी आलं नाही, माझ्या मनाला कधी शिवलंही नाही, कारण तो दुसरा धनुष्यबाण नव्हता, ते शिवधनुष्य होत. आणि मला माहिती होत की बाळासाहेब सोडून ते कोणालाही पेलणार नाही, होणार नाही, झेपणार नाही. एकाला झेपलं नाही, माहित नाही दुसऱ्याला झेपेल की नाही. मला असं वाटतं काही गोष्टी मला तुमच्याशी बोलाव्याशा वाटल्या. एका दोन गोष्टी मला काही चिखल नाही करायचा, परत मला घरातल्या गोष्टी बाहेर पण काढायच्या नाही. आणि त्यांच्या बाजूच्या लोकांनाही बाकीच्या लोकांना सांगून ठेवतो आत्ताच, माझं बोलणं झाल्यावरती उद्या तोंड उचकटू नका. त्याच्यानंतर माझ्या थोबाडातलं काय काय बाहेर पडेल ते झेपायचं नाही तुम्हाला. सांगायच्या होत्या म्हणजे त्या घटनांबद्दल तुम्हाला अंदाज येईल. कारण सगळ्यांना काय वाटत, तो फक्त सारखा तो महाबळेश्वरचा प्रसंग सांगितला जातो, त्याच्या अगोदर काय काय गोष्टी घडल्या ह्या मला असं वाटतं तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. का सांगतोय मी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला आत्ताची परिस्थिती का ओढवली गेली हे तुम्हाला समजेल. अनेक गोष्टी झाल्या, अनेक काय काय गोष्टी झाल्या. मला माहिती होतं की मला भिंतीकडे सगळा दाबण्याचा प्रयत्न होतोय, सगळ्यांना सांगितलं जातं ह्याच्या होर्डिंग वरती फोटो टाकू नका, हे करू नका, ते करू. मला काही फरक पडत नव्हता. मी एके दिवशी उद्धवकडे गेलो आणि त्याला सांगितलं, म्हटलं गाडीत बस, आपल्याला बाहेर जायचं. कुठे जायचं? म्हटलं चल इथून निघालो आम्ही आणि हॉटेल ओबेरॉयला गेलो. आता काय त्याचं नाव काय जे असेल ते मी समोर बसवलं त्याला. मी हे जे तुम्हाला आता सांगतोय, इथे शिवछत्रपती आहेत, शिवछत्रपतींची शपथ घेऊन तुम्हाला सांगतोय मी. मी बसवलं समोर आणि त्याला विचारलं, म्हटलं बोल तुला काय हवंय, तुला पक्षाचा अध्यक्ष प्रमुख व्हायचंय? हो. उद्या जर समजा सत्ता आली तर तुला मुख्यमंत्री व्हायचंय? हो. तुला जे व्हायचंय ते हो, मला फक्त सांग माझं काम काय. मी फक्त मला प्रचाराला फक्त बाहेर काढू नका. तुम्ही एरवी आत्मय ठेवून द्यायचा आणि प्रचाराला बाहेर काढायचा. आणि मी प्रचार केल्यानंतर निवडून आलेल्या लोकांनी जबाबदारी सांभाळायची नाही, पुढच्या वेळेला प्रचाराला जायचं, काय तोंड टाकू त्यांना. मला बोलणं नाही, मला काही नाही, मला काही प्रॉब्लेम नाही. मी म्हटलं ठरलं मग, तुला ठरलं म्हटलं बघा आता नक्की ना. नक्की. आम्ही घरी आलो, माने बाळासाहेब झोपले होते, मी उठवलं त्यांना, त्याला सांगितलं, म्हटलं सगळा प्रॉब्लेम मी आज सॉल्व केला. म्हणाले काय झालं? मी म्हटलं मी उद्धवशी बोललो, म्हटलं ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. मला वाटलं खरंच झाल्या, म्हटलं खरंच झाल्या. सगळं आता मिटलं. मला अशी मिठी मारली, मला म्हणाले उद्धवला बोलो. मी कोणतरी बाहेर ते म्हात्रे का कोणते होते त्यांना मी सांगितलं, म्हटलं अरे उद्धवला बोलवले सांग, म्हटलं बाळासाहेबांनी बोलवले. हा येत आहेत. 5 मिनिटांत बाळासाहेब अधीर झाले होते, म्हणे कुठे गेले, कुठे आहे उद्धव, बोलव त्याला लगेच. मी परत बाहेर गेलो, मला सांगितलं की बाहेर निघून गेले. या सगळ्या गोष्टी एवढ्यासाठी चालू होत्या की हे म्हणजे मी बाहेर कधी जातोय, पक्षातली जी माणसं आहेत ही बाहेर कधी जात आहेत, त्रास देऊन ही बाहेर कशी टाकता येतील, हे अजून चिडतील, अजून काहीतरी करतील, ह्याला कसं बाहेर करता येईल, याच्यासाठी मी तुम्हाला नारायण राणेचा प्रसंग सांगतो. नारायण राणे बाहेर गेलेच नसते.
जेव्हा नारायण राणे हे सगळं ठरल्यावरती मी नारायणरावांना फोन केला, म्हटलं नारायणराव काय करताय, म्हटलं मी साहेबांशी बोलतो, म्हटलं जाऊ नका, मला म्हणजे बोला तुम्ही साहेबांशी, मी बाळासाहेबांना फोन लावला, मी त्याला सांगितलं म्हटलं त्यांची इच्छा नाहीये म्हटलं, पण म्हटलं जाऊन देऊ नको म्हटलं, मला म्हटलं लगेच घेऊन ये घरी, मी म्हटलं नक्की ना, मला म्हणलं घेऊन ये घरी, फोन ठेवला, मी नारायणरावांना फोन लावला, म्हटलं आत्ताच्या आता इकडे या, आपल्याला साहेबांकडे जायचंय, मला म्हणले निघालोच, ते तिथून निघाले, मला परत 5 मिनिटात फोन आला माझे बाळासाहेबांचा, अरे त्यांना नको बोलूस, मला कोणतरी बागेत बोलतोय असं दिसत होत, ऐकू येत होत, मला म्हणाले की त्याला नको बोलूस, काही नाही, मला फोन करून त्याला सांगायला लागले येऊ नका, हे ज्या प्रकारे ही संघटना चालू होती, ज्या प्रकारे पक्ष चालू होता, ज्या प्रकारे सगळं वापर जो चालू होता, जो लोकांना बाहेर काढणं जे चालू होतं, ज्या प्रकारचं राजकारण चालू होतं, त्याचा शेवट हा, मला त्यांचं काय झालं याच्याशी मला काही फरक नाही पडत, त्यांचं राजकारण त्यांना लग लागो, पण जे गाव लहानपणापासून मी पाहत आलो ते ज्यावेळेला टांगताना दिसायला लागलं मला की आज ह्यांच्याकडे का ह्यांच्याकडे का ह्यांच्याकडे का ह्यांच्याकडे, तेव्हा त्रास व्हायला लागला, मी ज्याला बाहेर पडलो शिवसेनेत तर माझ्या मनात विश्वास ठेवा माझ्यावरती, माझ्या मनात पण नव्हतं मी पक्ष काढून बाळासाहेबांसमोर पक्ष काढायचा, कोण साथ देणार कोण येणार बरोबर काही माहित नाही, आणि ह्या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मला ज्या वेळेला लोक माझ्याकडे यायला लागले आणि म्हणाले की एकदा तुम्ही महाराष्ट्र फिरा, तर जेव्हा मी महाराष्ट्र फिरलो आणि ज्या वेळेला मला प्रतिसाद मिळायला लागला त्याच्यानंतर मी कुठेतरी विचार करायला लागलो की कुठेतरी पक्ष काढला पाहिजे, ही गोष्ट असेल साधारणपणे फेब्रुवारी मधली वगैरे, मी बाहेर पडलो नोव्हेंबरला, त्याच्यामुळे काहीतरी फार मोठ्या महत्वाकांक्षा होत्या आणि मला काहीतरी मोठा काहीतरी पक्ष काढायचा होता आणि मला त्याच्यामध्ये काहीतरी अगोदर माझ्या त्याच्याच त्याच गोष्टी माझ्या डोक्यामध्ये चालू होत्या, काही नव्हतं चालू माझं, मला आज जी परिस्थिती झाली आहे ना त्या परिस्थिती समोर मला तुम्हाला हे सांगणं आवश्यक होतं की काय काय गोष्टी झाल्या, अनेक गोष्टी झाल्या, राजकारणात बाहेरून झाल्या, घरातून झाल्या, सगळीकडनंच झाल्या, आणि आज हे सगळं राजकारण जे चालू आहे ना, आज माननीय बाळासाहेब असते तर ही गोष्ट ह्याची गेले 2 वर्षाची गोष्ट चालू आहे, 2.5 वर्षाची गोष्ट चालू आहे, होऊ दिली असती का, चांद मुदी मिळवण्यासाठी म्हणून सगळीकडे फिरायचं आणि सगळ्या गोष्टी सांगत बसायच्या, यांनी हे केलं आणि त्यांनी ते केलं, स्वतः काय शेण खाल्लं,